नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला स्कॉलरशिपचा पिरियड. आपण आज नवीन चॅप्टर घेऊया. इंडेक्स म्हणजेच काय, घातांक. इंडेक्स हा जो चॅप्टर आहे हा संपूर्ण मॅथ्ससाठी कुठेही काम असतो तो महत्त्वाचा चॅप्टर आहे, म्हणून ह्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता हा इंडेक्स म्हणजे काय, रूल्स जे आहे इंडेक्सचे ते आधी रूल्स समजून घ्यायचे, म्हणजे मग ते रूल्स आपल्याला योग्य ठिकाणी वापरून एक्झाम्पल सॉल्व करता येतात. आणि हा इंडेक्सचा उपयोग आपल्याला मोठ्यात मोठी संख्या ही लहान जागेमध्ये चांगल्या रीतीने आपण लिहू शकतो. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला माहिती आहे की आपण समजा लिहिले की 2 × 2 × 2 × 2 × 2. किती वेळेस लिहिले आपण हे 2 × 2 × 2 किती वेळेस? 5 वेळेस लिहिले. 5 वेळेस मी 2 लिहिलेले आहेत. एवढं लिहिण्यासाठी तेवढा वेळ लागला की नाही आपल्याला. मग याच्याऐवजी आपण फक्त असं लिहिलं की 2 किती वेळेस लिहिलेले आहेत मी? 5 वेळेस. म्हणजेच काय लिहिलं? 2⁵. एवढं लिहिलं की हे आणि हे लिहिलेलं दोघांची किंमत सेम आहे. याला म्हणायचं 2⁵. म्हणजे 2चा 5वा घातांक. मराठीतून काय म्हणायचं? 2चा 5वा घातांक म्हणजेच 2⁵. 2⁵ म्हणजेच 2चा किती वेळेस मल्टिप्लिकेशन? 2चं 5 वेळेस मल्टिप्लिकेशन. याला म्हणायचं इंडेक्स फॉर्म. हा आहे मल्टिप्लिकेटिव्ह फॉर्म आणि हा आहे इंडेक्स फॉर्म. कसं वाचन करायचं याचं? 2चा 5वा घातांक. मराठीतून असं वाचन करा, नाहीतर इंग्लिशमधून कसं करणार? 2⁵. 2⁵. 2चा 5वा घातांक. अशा प्रकारे याचं वाचन करायचं. समजा आपल्याला लिहायचं आहे 3⁶. याचा अर्थ काय? 3चा 6वा घातांक. म्हणजे 3चा किती वेळेस मल्टिप्लिकेशन? 3चं 6 वेळेस मल्टिप्लिकेशन. दॅट इज 3 × 3 × 3 × 3 × 3 × 3. एवढं मोठं लिहित बसण्यापेक्षा सरळ काय लिहायचं? 3⁶. म्हणजे 3चा 6वा घातांक. याला म्हणायचं इंडेक्स फॉर्म. हा जो लिहिलेला आहे आपण, हा कुठल्या फॉर्ममध्ये आहे? इंडेक्स फॉर्ममध्ये आहे. इन जनरल आपण कसं लिहू शकतो? a⁻m. ए म्हणजे काय? कोणती पण एक जी 0 नाही अशी संख्या आहे. एनी नंबर आहे ए. m म्हणजे काय आहे? इंडेक्स आहे. याला आपण कसं लिहिणार? a × a × a × a सो ऑन. किती वेळेस? m टाइम्स. किती वेळेस? m टाइम्स. याच्यामध्ये आपण हे जे काही लिहिलेलं आहे त्याच्यात ह्या एला बेस म्हणायचं आणि ह्या एमला इंडेक्स म्हणायचं. ए इज कॉल्ड ॲज अ बेस. बेस म्हणजेच मराठीतून आता स्कॉलरशिपसाठी याला काय म्हणायचं? पाया म्हणायचं. आणि हा जो एम जो आहे या एमला इंडेक्स म्हणायचं. एम इज कॉल्ड ॲज अ इंडेक्स. इंडेक्स म्हणजेच काय? घातांक. आलं लक्षात? ए इज कॉल्ड ॲज अ बेस अँड एम इज कॉल्ड ॲज अ इंडेक्स. एला बेस म्हणायचं, एमला इंडेक्स म्हणायचं. अशा प्रकारे आपण इंडेक्सचे एक महत्त्वाचं फक्त कशा प्रकारे लिहितात ते आपण पाहिलं. आता ह्या इंडेक्सचे काही रूल्स आपण बघूया. सगळ्यात पहिला रूल आपण रूल्स ऑफ इंडायसेस म्हणजेच घातांकाचे नियम. सगळ्यात पहिला रूल आहे इंडेक्सचा. इफ a⁻m if a⁻m into a⁻n is equal to, पहिला रूल काय? a⁻m into a⁻n is equal to a⁻m + n. दिस इज द फर्स्ट रूल ऑफ इंडेक्स. याचा मिनिंग काय आहे? बेस. एला काय म्हणतो आपण? बेस म्हणतो.
ए इज कॉल्ड ॲज अ बेस. बेस सेम आहेत आणि एमला काय म्हणायचं, इंडेक्स म्हणायचं, म्हणजेच काय, घातांक. आता ह्याच एम जर इंडेक्स आहे, घातांक आहे, तर आपण हे रूल्स जे आहे हे कोणाचे पाहतो आहोत, इंडेक्सचेच पाहतो आहोत, घातांकाचेच पाहतो आहोत, बरोबर आहे. मग पहिला रूल्स जो आहे ए रेस टू एम इंटू ए रेस टू एन, याच्यामध्ये काय सेम आहे, इंडेक्स का बेस, बेस सेम आहे. मग बेस जर सेम असेल तर इंडेक्सची काय करायची, बेरीज करायची. इफ बेस इज सेम देन डू द ॲडिशन ऑफ अ इंडेक्स. आता हे झालं आपण. आता ह्याचं आपण एखादं एक्झाम्पल जर घेतलं, समजा 3⁵ आहे इंटू 3⁻10 आहे. आपण जर विचार केला की 3⁵ जे आहे ते आपण सहजगत्या फाइंड आउट करू शकतो, 3 आणि 3⁻10 जे आहे ते फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करणार, 3चा 10 वेळेस मल्टिप्लिकेशन करणार. पण हे असं करण्यापेक्षा आपण जर इथे इंडेक्सचा रूल जर वापरला की यांचा बेस सेम आहे, इंडेक्स मात्र फक्त डिफरंट आहे, मग अशा वेळेला आपल्या ह्या रूलनुसार याचा आन्सर काय येईल, 3⁵ + 10. 3⁵ + 10 म्हणजेच 3⁵15. 3⁵15 हे झालं याचं ॲन्सर. आपल्याला पाहिजे असेल तर ह्या 3⁵15ची आपण व्हॅल्यू काढू शकतो, नाही तर तशीच राहू दिली तरी पण चालते. दिस वॉज द फर्स्ट रूल ऑफ अ इंडेक्स. सेकंड रूल बघा काय आहे इंडेक्सचा. इफ A⁻m म्हणजेच A⁻m⁻n इज इक्वल टू, महत्त्वाचा रूल आहे, A⁻m⁻n इज इक्वल टू A⁻m × n. A⁻m × n डॉट म्हणजेच काय आहे, यांचा m आणि यांचा प्रॉडक्ट आहे. म्हणजे A⁻m हा एक इंडेक्स आहे, n आणखी त्याची पॉवर म्हणजेच काय, इंडेक्स. तर असं जर असेल तर कोणता रूल वापरू शकतो आपण, A⁻m × n. दिस रूल वी कॅन यूज. थर्ड रूल ऑफ इंडायसेस, तिसरा रूल बघा इंडेक्सचा. तर तिसरा रूल काय आहे, इफ A⁻m डिवायडेड बाय A⁻m-n असं जर असेल, बघा मी काय काय सांगितलं आहे, A⁻m डिवायडेड बाय A⁻m-n. If this happens, then it is very easy. A is called as a base, m is called as a index, and we have interchanged the base and index. We have interchanged it. Okay. Now take fourth rule of indices. What is the fourth rule? A⁻m divided by किंवा 1/A⁻m. If this happens, then we can easily write as 1/A⁻m is equal to -1/-A⁻1 आणि असं घेण्यापेक्षा तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगते मी. A⁻m इज इक्वल टू डिवायडेड बाय A⁻mच्या ऐवजी n घेतला आपण. देन दिस रूल वी कॅन ऑल्सो राईट ॲज A⁻m डिवायडेड बाय A⁻n. अगेन बेस इज सेम, इंडेक्स इज डिफरंट. बेस इज सेम, index is different. Then we can write as A⁻m, and this is A⁻n आहे. आपण हे A⁻n कुठं राहणार आहे, डिव्हिजनमध्ये राहणार आहे, म्हणून मी हे असं लिहित होते. पण याच्याऐवजी आता बघू तुम्हाला मी सांगते. A⁻m डिव्हिजन आहे. डिव्हिजनचं मल्टिप्लिकेशन जर करायचं असेल तर आपण काय करतो, त्याचा रेसिप्रोकल घेतो A⁻n. ओके.
then we can easily write this as a raised to m, and if we take this a raised to n in the numerator, then its sign will be changed and it will be minus. See, first one was the addition rule. A raised to m into a raised to n is equal to a raised to m plus n. This was the addition rule. Now these are the properties of the indices. What is the property? I am writing you. Now see, this is the rule. A raised to m divided by a raised to n is equal to a raised to m minus n. This is the proper rule of indices. Now fifth rule. Fifth rule is a upon b raised to m is equal to a upon b raised to m is equal to a raised to m upon b raised to m. A raised to m upon b raised to m means if the index is the common to both numerator and denominator, then we can write the rule of indices in this form. Or this also you can write as a raised to m into b raised to minus m. If possible, then we can write this in this form. Okay, today we will stop here. We will take the next rule in the next lecture.